लिए घटक घातांक उपघटक घातांकाचे नियम घातांकाच्या नियमामध्ये पहिला नियम आहे पाया समान असलेल्या घातांकित संख्यांच्या गुणाकाराचा नियम आता हा गुणाकाराचा नियम म्हणजे काय तर समजा ए ही कोणतीही परिमेय संख्या ए ही कोणतीही परिमेय संख्या आणि m व n हे धन पूर्णांक असतील धन पूर्णांक असतील तर a गुणिले a चा m वा घात गुणिले a चा m वा घात बरोबर a च्या डोक्यावरती m अधिक n हे झालं सूत्र तयार झाले पाया समान असताना पाया समान असलेल्या घातांकी संख्यांच्या गुणाकाराचा नियम म्हणजे a चा m वा घात गुणिले a चा n वा घात बरोबर a च्या डोक्यावरती म्हणजे a चा m अधिक n वा घात याच्यावर आता उदाहरण पाहूया आपण उदाहरण क्रमांक 1 3 चा तिसरा घात गुणिले 3 चा चौथा घात बरोबर 3 च्या डोक्यावरती चौकट आहे आता हे उदाहरण आपल्याला सॉल्व करायचे आहे म्हणून 3 चा तिसरा घात गुणिले 3 चा चौथा घात बरोबर 3 च्या डोक्यावरती 3 अधिक 4 म्हणजे 3 चा घातांक 3 आणि 4 यांची बेरीज म्हणजे 7 म्हणजे ही जी चौकट आहे या चौकटीत कोणता अंक येणार आहे तर 7 हा अंक आहे म्हणजे पाया समान असलेल्या घातांकी संख्यांच्या गुणाकाराचा नियम हा आहे आणि याच्यावर आधारित आपण एक उदाहरण पाहिलेलं आहे